नमस्कार मित्रमैत्रिणींनो, झटपट हेल्दी रेसिपीजमध्ये आपलं मनापासून स्वागत. आपल्याला स्वयंपाकात बऱ्याच वेळेला पाक करायला लागतो. विशेषतः लाडू करताना किंवा वड्या करताना आपण हा पाक करत असतो. पाक करण्याचं काम हे थोडंसं जोखमीचं आहे. सरावाने ते जमू लागतं, पण नव्याने स्वयंपाक करणाऱ्यांसाठी आज हा आपला व्हिडिओ आहे. आपण नेहमी एक शब्द वापरतो, तो म्हणजे पाक जमला पाहिजे. तर आज आपण बघणार आहोत की पाक जमणे म्हणजे काय आणि पाक जमला नाही म्हणजे काय, आणि त्यावरचे उपायही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता मी या कढईमध्ये थोडा गूळ घेतला आहे आणि गुळाचा पाक करते. त्याच्यामध्ये गूळ घातला आहे आणि थोडंसं पाणी घातलं आहे. गॅस मध्यम ठेवलेला आहे. गुळाला उष्णता मिळताच गूळ विरघळू लागतो आणि मिश्रण आता सैल झालं आहे. पाकासाठी आपण जनरली 2 शब्दप्रयोग वापरतो. एक म्हणजे एकतारी पाक आणि 2 तारी पाक. 2 तारी पाक म्हणजे कमी चिकट पाक जो आपण मऊ वड्यांसाठी वापरतो, आणि 1 तारी पाक म्हणजे जास्त चिकट जो आपण कडक लाडवांसाठी वापरतो. आता जेव्हा आपल्याला 2 तारी पाक करायचा असतो तेव्हा काय होतं, चुकून गॅस मोठा राहिल्याने म्हणा किंवा पाक झालाय हे न कळल्यामुळे पाक जरा जास्तच घट्ट किंवा गोळीबंद होतो. आता बघा, मी जेव्हा या पाकाच्या थेंबांना हात लावते तेव्हा या पाकाची गोळी तयार झाल्याचं आपल्याला दिसतंय. याचा अर्थ पाकाला 2 तारीच्या पुढचा घट्टपणा आलेला आहे. अशा वेळी आता हे मिश्रण या पाकामध्ये घातलं तर काय होतं हे आपण बघूया. हे मिश्रण मी आता लगेच ढवळायला घेतलंय, पण पाक खूपच घट्ट झाल्यामुळे आता बघा हे मिश्रण आता कोरडं पडू लागलं आहे आणि त्यामुळे ह्याच्या वड्या थापणं आता कठीण होईल. आता बघा हे मिश्रण आता काही क्षणातच इतकं कोरडं झालं आहे. मी जेव्हा ह्याच्या वड्या थापायला जाते तेव्हा माझ्या लक्षात येतं की याच्या वड्या थापणं केवळ अशक्य आहे. यालाच आपण म्हणतो की पाक जमला नाही किंवा पाक बिघडला. मग अशा वेळी काय करता येईल? तर आता हे मिश्रण आपण पुन्हा एकदा कढईमध्ये घालून घेऊया आणि ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे मिश्रण पुन्हा एकदा सैलसर करू शकतो. मिश्रण जर गरम असेल तर गॅस पेटवायचीही गरज नाही, पण हे मिश्रण जर अगदी गार झालं असेल तर थोडा वेळ मध्यम आच दिली तरी चालेल. तर अशा प्रकारे याच्यामध्ये पाणी घालून पुन्हा एकदा हे मिश्रण सैलसर करून वडी थापण्याच्या योग्य कन्सिस्टन्सीचं झालं की आपण वड्या पुन्हा एकदा थापू शकतो. आता आपण दुसरी केस बघूया, ज्याच्यामध्ये पाकाला अजिबातच चिकटपणा आलेला नाही आणि आपण पाक तयार व्हायच्या आधीच आपण हे मिश्रण पाकामध्ये टाकलं तर काय होईल हे बघूया. मी आता पाक तयार व्हायच्या आधीच हे मिश्रण ह्याच्यामध्ये टाकते. गॅस पूर्ण बंद आहे. पाक 2 तारी व्हायच्या अगोदरच, म्हणजे पाक हाताला चिकट लागत नाही आहे तरी देखील मी हे मिश्रण ह्याच्यामध्ये टाकलं तर काय होतं हे बघूया. हे मिश्रण मी लगेच ढवळायला घेतले. आता बघा, पाकाला अजिबातच चिकटपणा नसल्यामुळे मी हे मिश्रण कितीही ढवळलं तरी ते आता घट्ट होत नाही आहे आणि ह्याच्या आता वड्याही थापल्या जाणं शक्य नाही. पाक तयार व्हायच्या अगोदरच आपण गॅस बंद केला, त्यामुळे हे असं झालेलं आहे. आता यावर उपाय म्हणजे गॅस पुन्हा पेटवायचा आणि या मिश्रणाला पुन्हा मध्यम आचेवरती चट द्यायचा. आता मी गॅस सुरू केला आहे आणि मध्यम आचेवरती हे मिश्रण आता परतते. यामुळे पाक घट्ट होतो आणि त्यामुळे मिश्रणही आळतं किंवा घट्ट होतं. आता हे मिश्रण वड्या थापण्याच्या कन्सिस्टन्सीचं झालेलं आहे, त्यामुळे आता ह्याच्या वड्या सहज पडतील.
अशा प्रकारे पाक कमी चिकट झाला किंवा जास्त चिकट झाला तरीही असे उपाय करून आपण या मिश्रणापासून वड्या पाडू शकतो आणि आपली मेहनत वाया जात नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका झटपट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा.